आयुष्यामध्ये काही अशा चुक्या होतात ज्यांना सुधारणं हे कधीच शक्य नसतं. आज आपण एक अशीच कथा ऐकणार आहोत. पण ही कथा नक्की काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. साक्षी, वृषाली, रोहिणी आणि मयुरी असे हे 4 मैत्रीण होते. अगदी एकमेकांवर खूप प्रेम करत होते. सगळेच्या सगळे मुंबईमध्ये एका मोठ्या IT कंपनीमध्ये कामाला होते. सकाळी जाऊन रात्री उशिरा येणे हा जणू आता यांचा छंदच झाला होता. पूर्ण कंपनीमध्ये यांच्या त्या ग्रुपची चर्चा होत असे. रोज रात्री 9-9:30 वाजता सुटून साधारण 11-11:30 वाजता ते खारघर स्टेशनला पोहोचत असे. चौघांशी ट्रेनमध्ये भरपूर मस्ती होत असे. आजूबाजूच्या काही लेडीज कोचेसमध्ये स्त्रियाही ओळखीच्याच झाल्या होत्या. असेच काही वर्ष निघून गेले असतील. पण आता काही दिवसांमध्ये त्यांच्यावर जे होणार होते त्याची कल्पना त्यांनी कधीच केली नव्हती. साक्षी अतिशय मस्तीखोर अशी मुलगी होती. अभ्यासात आणि कंपनीमध्ये जेवढी हुशार तेवढंच तिचं मस्तीमध्ये देखील मोठे नाव. नेहमीप्रमाणे आपले चौघांचे कामं संपवून चौघही निघाले. कुर्ल्यापासून त्यांची ती ट्रेन पकडली आणि बघता बघता वाशी आले. पण आज मात्र ती ट्रेन अतिशय खाली होती. त्यांच्या त्या लेडीज कोचमध्ये तर जणू हे चौघीच बसल्या होत्या. त्यातच मयुरी ही साक्षीला बोलली, काय ग हे, आज एवढं बोर का होतंय आपल्याला? आणि साक्षी बोलली, काय माहित ग. तसाच यांचा वेळ निघू लागला आणि ट्रेन ही देखील धीम्या गतीनेच जात होती. पण अचानकपणे ट्रेन निघताच त्यांच्या ट्रेनमध्ये म्हणजेच त्यांच्या डब्यामध्ये एक बाई आली आणि ती दरवाजा शेजारीच बसली. त्यात तिचे ते रूप वृषालीने पाहिले आणि तिच्या कपाळावर आठ्या आल्या. मयुरीने विचारले, काय ग, काय झालं? आणि वृषालीने तिच्याकडे बोट दाखवले. मयुरीने आणि साक्षीने मागे पाहिले तर त्यांनाही धक्का बसला. कारण की त्यांनी पाहिले होते की त्यांच्याच मागे एक बाई आली होती. तिने तिचे ते केस मोकळे सोडले होते. कपाळावर मोठे कुंकू, त्यात भली मोठी लाल साडी घातली होती आणि हातात 2 भावल्या होत्या. त्यातच खाली एक टोपलं होतं. तिथे हळदी कुंकू लागलं होतं आणि ती दोन्ही भावल्यांना हे सुया टोचवत होती. मयुरी जोरात ओरडली, काय ग हे काय करतेस? पण जणू त्या बाईला ऐकू गेलं नाही. ती तिच्या त्या खेळामध्ये व्यस्त होती असे वाटत होते. वृषालीने मयुरीला तिथेच अडवले. साक्षीने तिला समजवले. पण आता हे प्रकरण वेगळ्याच वर्णावर येणार होते. तेवढ्यात खारघर आले आणि हे चौघे तिकडून उतरून गेले. दुसरा दिवस आला. बघता बघता या सगळ्यांनी आपापले कामं आटपले आणि पुन्हा निघाले. दुसऱ्या दिवसही तसाच होता जणू. रात्री ट्रेनमध्ये बसले आणि आपल्या लेडीज कोचमध्ये यावेळेला देखील सगळं काही खाली होतं. कोणी नव्हते. वाशी स्टेशन आला. चौघही पेंगत होते. पण त्या क्षणी मागे कोणतरी येऊन बसले असे वाटले. मयुरीने आपली नजर मागे टाकली आणि तिने पाहिले की तीच बाई होती. तिच्या हातात ते 2 भावल्या आणि हो, तिकडे एक टोपले होते, त्यात हळद कुंकू. आता तर ती जोरजोराने मंत्र बोलायला लागली होती. यायचाच राग हा मयुरीला आला. त्या साक्षीने तिला सांगितले की चल, आता खूप झालं, आता हिला थांबवायलाच हवं. मयुरी आणि साक्षी जोरात उठल्या आणि तिच्याकडे जाऊ लागल्या. मागून रोशनीने आवाज दिला पण तिने काही ऐकलं नाही.
ते दोन्ही भावल्या घेतल्या आणि मयुरीने त्या ट्रेनच्या बाहेर फेकल्या. त्या चालत्या ट्रेनमध्ये आपल्या भावल्या जाताना पाहून ती बाई फार संतापली आणि त्याच अवस्थेत बोलली, तुम्ही हे काय केलंत? तुम्हाला असं करायला नको हवं होतं. याचा परिणाम तुम्हाला भोगावा लागेल. त्या क्षणी रागारागामध्ये तिने आपल्याजवळ असले ते हळद आणि कुंकू उचलले आणि जोरजोरात त्या डब्यामध्ये हे उधळू लागली. मयुरीला फार राग आला होता. जसा स्टेशन आला, मयुरीने त्या बाईच्या कान शिर वाजवली आणि त्या डब्यामधून हाकलून दिले. पण त्या बाईने जाता जाता सांगितले की याचा परिणाम तुमच्या चौघांना भोगावा लागेल. तशीच ती निघून गेली. त्यात रोशनीने मयुरीला आणि साक्षीला समजवले, कशी बशी समज काढली. ती रात्र ही फार विचित्र होती. मयुरीला अक्षरशः हे सगळे घरापर्यंत सोडायला गेले. पण काही दिवसानंतर मयुरीची तब्येत बिघडू लागली होती. कोणाच्या लक्षात देखील आलं नव्हते की जे यांनी केले होते त्याचेच फळ त्यांना भोगावे लागणार होते. हळूहळू करून मयुरीला असे वाटायचे की कोणी तिच्या खांद्यावर बसलेले आहे, तर कोणी तिचे कान ओढत आहे. आणि एक दिवस तर कहरच झाला. भले मोठे आपल्या कंपनीमध्ये काम करत असताना मयुरी उठली आणि त्याच क्षणी तिच्या समोरचा तो लॅपटॉप घेऊन जोरात जमिनीवर आदळला. मयुरीचा बॉस तिच्यावर फार रागवला. तिच्या सगळ्या मैत्रिणींनी तिला समजवले, पण मयुरी बोलली की काय होते मला समजत नाहीये, मी काय करू मला समजत नाही. त्याच रात्री मयुरीला या सगळ्यांनी घरी सोडले. पण बघता बघता दुसरा दिवस आला. मयुरीला सगळ्यांनी फोन लावले, पण ती फोन उचलत नव्हती. म्हणूनच या तिघांनी तिच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला. घरी येताच आजूबाजूला सगळी गर्दी जमली होती. घरातल्यांचे रडण्याचे आवाज येत होते आणि घरी जाताच यांना समजवले की मयुरी तिने काल रात्री आत्महत्या केली होती. ती हे जग कधीच सोडून गेली होती. हा धक्का तिघांना पुरेसा होता. त्यांना काय करावे आणि काय समजत नव्हते. मयुरीवर अंत्यविधी झाले आणि हे आपल्या कामाला पुन्हा रुजू झाले. कंपनीमध्ये तर शांतता होतीच, पण त्यापेक्षा या तिघींमध्ये. साक्षीला तर समजत नव्हते की काय झाले आहे. तिला देखील असे वाटायचे की वेड्याचे झटके लागलेले आहेत. पण एक दिवशी रात्री ट्रेनमध्ये जात असताना तिकडे पूर्णपणे शांतता होती. जसा स्टेशन आला तशी साक्षी जोरजोरात ओरडू लागली, ती बघा ती बसली आहे, ती बघा ती मलाच बघून हसते, ती मला सोडणार नाही. पण इकडे वृषाली आणि रोशनीने विचारले की काय झाले साक्षी, अशी का बोलते? साक्षीने तिकडे हात दाखवला. या दोघींनी तिकडे बघितले, पण तिकडे कोणीच नव्हते. पण चालत्या ट्रेनने आता बरीच गती घेतली होती. याच वेळेला साक्षी ओरडू लागली, ती बघा ती मला तिकडे बोलवते, मला जायला हवं. आणि हळूहळू करून साक्षी उठली. बघता बघता ती दरवाजाच्या जवळ गेली. इकडे वृषाली आणि रोहिणीकडे पाहून ती एक हास्य देऊ लागली आणि बोलली की मला जायला हवं, मला मयुरी बोलवते. काही समजायच्या आतच तिने त्या ट्रेनमधनं उडी मारली. साक्षी ही त्या क्षणी जागेच ठार झाली. या दोघांना धक्का फार बसला होता. काय करावे आणि काय नाही हे त्यांना समजत नव्हते. पण असे बसून चालणार नव्हते. हे विचार करू लागले की साक्षी नेमकी काय बोलत होती, काय असेल ते. तसेच आपापल्या कामाला पुन्हा रुजू झाले. सगळे बोलू लागले की तुम्हाला कोणाची तरी नजर लागलेली आहे. पण यांना त्याच्यावर विश्वास नव्हता.
वृषाली आणि रोहिणी अगदी काहीच दिवस झाले असतील, पण यांना त्यांची ट्रेन लेट आली होती. पण ज्या क्षणी ते पुन्हा आपल्या डब्यामध्ये बसले, जसा स्टेशन आला त्या स्टेशनवर यांनी पाहिले की त्या स्टेशनवर ती बाई जी यांना दिसली होती ती यांना दिसलेली आहे, तीच जी साक्षीने वर्णन केले होते, तीच जिला मयुरीने हाकलले होते. ते त्या क्षणी त्या ट्रेनमधनं उतरले आणि धावू लागले. ते स्टेशनच्या बाहेर आले, आजूबाजूला माणसं शोधू लागले, पण कोणी नव्हते. तिकडे मदत मागणार तरी कोणाला. पण बघता बघता आता यांच्या मागून ती बाई ही चालत येऊ लागली. तिचे केस तर जमिनीपर्यंत हे जणू लोळत होते. त्यातच वृषाली बोलली की आम्ही तुझं काय केलंय, आम्हाला सोड. जे केलंय ते साक्षी आणि मयुरीने केलं होतं. पण ती बाई बोलू लागली की ते होत्या तुमच्याच मैत्रिणींना, त्यांनी माझ्या कार्यामध्ये विघ्न आणला, पण मी त्यांना सोडणार नाही आणि तुम्हालाही नाही. पण आता या दोघांनी जे बघितले ते पाहून त्यांना थक्क झाले. ते पाहून त्यांच्या तोंडातून शब्द निघणे हे बंद झाले, कारण की यांनी पाहिले की त्या बाईच्या मागून साक्षी आणि मयुरी हे धावत येत होत्या. मयुरीची तर जीभ बाहेर आली होती, कारण की तिने आत्महत्या केली होती, आणि साक्षी ती तर रक्तबंबाळ झाली होती. हे दोघंही यांच्याच समोर यांच्याच मागे धावत येत होत्या. आता तर हळूहळू हवेत देखील तरंगत लागल्या होत्या. हे तिघही आता वृषाली आणि रोशनीच्या जीवाच्या मागे लागले होत्या. वृषाली आणि रोशनी जोरजोरात धावू लागल्या. यांना माहीत होते की जे काही केले ते त्याच बाईने केले. पण बघता बघता आता यांची गती ही हळू होऊ लागली होती. पण इकडे मयुरी आणि साक्षी हे एकच शब्द सारखे बोलत होते, तुम्ही पण मरणार, तुम्ही पण मरणार, तुमच्यामुळेच आम्ही मेलो, तुम्ही पण मरणार. आणि एक क्रूर हसण्याचा आवाज सगळीकडे येऊ लागला होता. मनुष्य वस्ती तर अशी वाटत होती की जणू इकडे नाहीच आहे. साक्षी आणि मयुरी अक्षरशः यांच्या जवळ पोचले होते, यांच्या जीवाच्या मागे लागले होते. त्यात ती बाई, तिला तिचा तो बदला पूर्ण घ्यायचा होता. पण इकडे रोशनी आणि वृषाली तसेच धावत होते. त्यांना त्यांचे मरण दिसू लागले होते. त्यांच्या जीवाभावाच्या मैत्रिणी त्यांच्या जीवावर उठल्या होत्या. पण आता साक्षी आणि मयुरी हे दिसेल त्या गतीने यांच्या मागे धावत आपल्या नखांनी त्यांना ओरबडू लागले. किंचाळण्याचा आवाज येत होता, तो रोशनीचा. पण तरी त्याच गतीने ते धावू लागले. पण क्षणभरातच वृषालीने रोशनीचा हात पकडला आणि त्या क्षणी ती धावत धावत तिने तिकडे एका मंदिरात नेले. आणि मंदिरात नेतात तिने पाहिले की तिकडे साक्षात मारुतीरायाचे मंदिर होते. ते तिकडेच त्याच्या चरणी बसले आणि प्रार्थना करू लागले. बाहेर मयुरी, साक्षी आणि ती बाई ही तशीच मंदिराच्या बाहेरपर्यंत आले आणि एका क्रूर आणि एका भयभीत नजरेने या दोघींकडे पाहत होते. त्या बाईने तर आत येण्याचा प्रयत्न केला, पण जणू विजेच्या एका झटक्याने ती मागे फेकली गेली. इकडे रोशनी आणि वृषालीला समजले होते की ते आता मारुतीरायाच्या चरणी आहेत. त्यांना आता कोणतीच भीती नव्हती. पण हळूहळू करून मयुरी आणि साक्षी जणू आता किंचाळू लागल्या होत्या. ते वाटेल त्या गतीने आत येण्याचा प्रयत्न करत होते. ती बाई ही देखील तेच करत होती. पण इकडे
वृषाली आणि रोशनी खूप रडल्या आणि देवाच्या चरणी तसेच माथा टेकवत बसल्या. पण हळूहळू करून ती रात्र ही निघून गेली. ए पोरी उठा, इथे का पोहोचलाय? चला उठा, इथे का बसलाय तुम्ही? ह्या दोन्ही मुलींना एका भटजीने उठवले. झालेला सगळा प्रकार त्या भटजीला सांगितला आणि ते बोलले की मला माहिती आहे तुमच्यावर काय झालंय. मारुतीरायाने वाचवले, पण या मंदिराच्या बाहेर पडताच तुमचं काही खरं नाही. म्हणून त्याच क्षणी तिकडचा एक अंगारा हा त्यांनी त्या दोघींना लावला आणि त्या दोघींना घेऊन तो भटजी आपल्या एका गुरुजीकडे गेला. गुरुजीकडे येताच ते गुरुजी बोलले, काल तुम्ही साक्षात मारुतीरायामुळे वाचलात, पण नेहमीच असं होईल असं नाही. म्हणूनच मी तुम्हाला एक धागा देतो. हा 7 दिवस तुम्ही काढू नका. जर हा धागा निघाला तर एवढ्यातच वृषाली आणि रोशनी समजले. त्या मोठ्या मांत्रिकाने मोठे मंत्र उपचार केले आणि तो धागा या दोघींच्या हातावर बांधला. बघता बघता 7 दिवस हे जात होते. मनात एक भीती होतीच, पण तो धागा त्यांनी क्षणभरही लांब होऊन दिला नाही. 7 दिवस होताच या दोघींनी सुटकेचा निश्वास घेतला. आता ते पहिल्यासारखेच कामावर जातात. रात्रीची 30 ट्रेन पकडतात. पण मारुतीरायामुळे त्यांना ती बाई आणि त्यांचे ते दोन्ही हाडळपुत हे कधी दिसले नाहीत. आणि हो, नंतर त्यांनी तो धागाही काढला. तुमच्यावरही असा प्रकार घडला तर तुम्ही काय कराल? मला नक्की सांगा. कथा कशी होती हे तुम्ही मला इंस्टाग्रामवर सांगू शकतात. आयडी आहे तेजस स्टोरी. चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.